आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत। पहिल्यांदा जरी बनवत असाल किंवा नारळाची वडी बनवताना तुमची चुकत असेल, व्यवस्थित अशा छान वड्या होत नाही, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू। इथे मी एक मध्यम आकाराचा नारळ घेतलेला होता। तो नारळ मी इथे खाऊन घेतला आहे। याचा पाठीचा जो काळपट भाग असतो तो काढून घ्यायचा। हे असं पाठीचा काळपट भाग काढल्यामुळे आपली जी बर्फी तयार होते ती अगदी मस्त पांढरी शुभ्र अशी तयार होते। जर तुम्हाला पाठीचा काळपट भाग काढायचा नसेल तर नाही काढला तरीही चालेल, पण बर्फी पांढरी शुभ्र व्हावी याकरता मी हा काळपट भाग काढून घेतला। तर ह्यामध्ये 2 वाटी खोबरं आहे आणि इथे बाजूला 1 वाटी साखर घेतलेली आहे। त्यानंतर इथे नारळाची वडी करण्यासाठी ताटाला आधी तूप लावून बाजूला ठेवूयात। आता एका मिक्सरच्या भांड्यात खोबरं असं फिरवून घेऊ। जर आपण खोबरं वेळीवर खाऊन घेतलं तर खोबरं तितकंसं एकसारखं होत नाही, म्हणून मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। त्यानंतर 1 वाटी साखर मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायची आहे। इथे मी एक कढई ठेवलेली आहे। आता यामध्ये जे आपण 2 वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो घालून घ्यायचा। या खोबऱ्याच्या किसमध्ये बराचसा ओलसरपणा असतो, तर हे कमी होण्यासाठी आपल्याला मध्यम आचेवरती खोबरं चांगलं 1.5 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं। त्यामुळे ह्यामधील ओलसरपणा कमी होतो। आता यामध्ये 1 वाटी पिठी साखर घालायची। जेवढं आपलं खोबरं असेल त्याच्या निम्म्या आपल्याला साखर घालायची आहे। पिठी साखर घालून सुद्धा चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे। पिठी साखर हळूहळू जशी जशी मिक्स होते तसं तसं हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं। हे पहा, इतकं ओलसर हे मिश्रण तयार झालेलं आहे। आता यामध्ये एक महत्त्वाचं साहित्य घालायचं, ते म्हणजे 1 छोटा चमचा वेलची पावडर। पण जेव्हा आपण वेलची पावडर घालतो तेव्हा अगदी मस्त चव येते। आता वेलची पावडर घातल्यानंतर हे मिश्रण आता आपल्याला पुन्हा 4 ते 5 मिनिटं असंच मध्यम आचेवरती परतत राहायचं आहे। सतत परतणं हे मात्र गरजेचं आहे। बघा, मिश्रण आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे। साधारण सुरुवातीपासून आतापर्यंत 10 मिनिटं झालेली आहेत। आपलं मिश्रण आणखी थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर हे मिश्रण वडी थापण्यासाठी योग्य झालेलं आहे। इथे मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही कशातही या वड्या थापून घेऊ शकता। जर तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर त्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं। तूप लावून घेतलं की वड्या आपल्या व्यवस्थित निघून येतात, म्हणून ताटाला किंवा ट्रेला थोडंसं तूप लावून घ्यायचं। आता याला थापण्यासाठी वाटीला असं खालून तूप लावून घ्यायचं। आता यावरती वाटीने असं थापून हे मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचं आहे। याच्या कडा मात्र व्यवस्थित घट्ट करून घ्यायच्या, म्हणजे कडेच्या सुद्धा बर्फी अजिबात तुटल्या जात नाही। आता हे मिश्रण असं मी गोल आकारात पसरवून घेतलं आहे। यावरती हे बदामाचे काप सजावट म्हणून घालायचं। याऐवजी तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट घातले तरी चालेल। बदाम घातल्यानंतर सुद्धा मी वाटीने थोडंसं त्याला दाब देऊन व्यवस्थित बसवून घेतले, म्हणजे ते बर्फीवर निघून पडत नाही। आणि मग हे मिश्रण थोडंसं गरम असताना लगेच याच्या वड्या पाडायला घ्यायच्या। जर एकदा का मिश्रण थंड झालं की व्यवस्थित वड्या पाडल्या जात नाही, म्हणून हे मिश्रण गरम असताना, म्हणजे जेव्हा आपण मिश्रण पसरवून घेतो तेव्हाच लगेचच वड्या पाडायला घ्यायच्या। बघा, मी चौकोनी आकारात बर्फीसारख्या वड्या करून घेतलेत। आता हे मिश्रण साधारण 3 ते 4 तास असंच बाजूला ठेवलं होतं। 4 तासानंतर अगदी व्यवस्थित रूम टेम्परेचरला आल्यानंतर पुन्हा ह्या वड्या थोड्याशा अशा सैल करून घेतल्या। हे बघा, अगदी सहजपणे आपली वडी निघून आलेली आहे आणि वडी पण मस्त छान अशी पडलेली आहे। पण आपण खोबरं मस्त फिरवून घेतलं होतं, त्यामुळे वड्या पाडताना त्या अजिबात तुटल्या नाही, किंवा बरेच जणांच्या वड्या व्यवस्थित पडत नाही। त्याचं कारण असतं की खोबरं जाडसर राहतं, त्यामुळे वड्या पाडताना त्याचा तुकडा पडला जातो। पण खोबरं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे वड्या अशा एकसारख्या पडल्या गेल्या आहेत। नारळाचा जो काही काळा भाग असतो तो सुद्धा काढून घेतल्यामुळे वड्या हे अशा मस्त पांढऱ्या शुभ्र तयार होतात। हे बघा, अगदी मस्त पांढरी शुभ्र आणि छान अशी चौकोनी आपली वडी तयार झालेली आहे। अशा ह्या पांढऱ्या शुभ्र मावा बर्फी सारखी चवीला असणारी ही नारळ बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा। रेसिपी आवडली असेल तर सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा। अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटू।